Okay, good morning everyone. We have started our fifth unit, that is fundamentals of GIS. We already have taken few lectures on unit 5. We have to discuss about in this unit, that is cloud computing. Okay, what is the cloud? What is the function of that cloud? What are the different types of cloud that we have to cover in this unit? Okay, cloud manje kay? क्लाउड स्टोरेज म्हणजे काय आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा क्लाउड स्टोरेज दिलेलं असतं बघा व्हॉट इज एक्झॅक्टली अ क्लाउड स्टोरेज हाऊ इट वर्क्स दॅट वी हॅव टू स्टडी इन दिस युनिट ओके या लेक्चरमध्ये आपल्याला क्लाउड कम्प्युटिंग व्हॉट इज अ क्लाउड दॅट वी हॅव टू स्टडी इन दिस लेक्चर ओके सो आय जस्ट शो यू इन दिस सिलॅबस वी हॅव टू डिस्कस अबाउट द इंट्रोडक्शन टू क्लाउड कम्प्युटिंग ओके व्हॉट वी हॅव टू डिस्कस अबाउट Introduction to cloud computing that we have to cover in today's lectures in this session we have to discuss about this okay so I am going to that topic directly me topic var directly challo hai if you have any question regarding to this unit you can directly comment me okay so we have to discuss about the cloud computing okay what is cloud types and its application that we have to show before starting this firstly I will just explain you what is exactly a cloud kay cloud cha functions kay cloud kasha sathi use karto that is exactly that we have to see before starting this so what concept of cloud first we are going to discuss about the cloud how it is going to work okay cloud kay asnar hai that we have to see so cloud is the concept of just look at this what is cloud cloud is the concept of storing the resources such as data storage processing power and application on offsite servers that can be accessed by any devices and internet access the cloud in this concept refers to the network that connects those devices to offsite servers theek hai cloud kya asnar hai it is a concept it is hi kay cloud ka ek online concept hai of storing the resources mhanje konte hi resources astil tanni information carry keli asel ते रिसोर्सेसला आपल्याला काय करायचं आहे स्टोअर करायचं आहे ठीक आहे म्हणजे कन्सेप्ट क्लाउड म्हणजे काय रे एक्झॅक्टली आता तुम्हाला सांगायचं म्हटलं क्लाउड म्हणजे काय एक जस्ट इन्फॉर्मेशन सेव्ह करण्यासाठी किंवा इन्फॉर्मेशन स्टोअर करण्यासाठी आपल्याला एक सिस्टीम त्यांनी दिलेली आहे दॅट इज कॉल्ड एज क्लाउड स्टोरेज ठीक आहे त्याला आपण काय म्हणू शकतो क्लाउड म्हणू शकतो ठीक आहे सो इट इज अ कन्सेप्ट ऑफ स्टोरिंग द रिसोर्सेस सच एज डेटा स्टोरेज कोणकोणती स्टोअर करू शक डेटा स्टोरेज करू शकतो त्याच्याकडे प्रोसेसिंग पॉवर आहे क्लाउडकडे अँड द ॲप्लिकेशन ऑन द ऑफसाईट सर्वर्स ठीक आहे ऑफसाईट सर्वर्सची काय ॲप्लिकेशन्स असतील ते पण ॲक्सेस करू शकतो विथ एनी डिव्हायसेस म्हणजे कसं आता समजा आपला डेटा जर आपण एखाद्या पी सीमध्ये सेव्ह केलेला आहे दॅट कॅन नॉट बी इझिली ॲक्सेसिबल थ्रू अनदर पी सी ओके बट इन केस ऑफ क्लाउड यू कॅन ॲक्सेस युअर डेटा इफ यू अपलोडेड युअर डेटा ऑन सर्वर देन यू कॅन ॲक्सेस धिस डेटा विथ एनी डिव्हायसेस विथ एनी सर्वर ओके म्हणजे कोणत्याही सर्वरने तुम्ही ते बघू शकतात का ॲक्सेस करू शकता इझिली दॅट इज द क्लाउड ओके आता क्लाउड कन्सेप्ट आहे ही रेफर्स टू द नेटवर्क that connects the devices to the offsite servers theek hai mi tumhala jase sangitle pehle chalu karta ne what is cloud cloud kay asnar hai cloud is nothing but the offsite servers asnar ek network hai ye network hai apla cloud yela kay karta different je offsite servers hai tela connect karta ne apla data tav paryanta pochavto that is nothing but the cloud ओके क्लाउड म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये पण असतं बघा क्लाउड स्टोरेज असं ढगं वगैरे दिलेले असतात वेगवेगळ्या कलरचे ढगं दिले असतात खाली नाव असतं क्लाउड असं तुमच्या मोबाईलमध्ये पण असेल बघा तुम्हाला जसं सांगायचं म्हटलं तर हे बघा या टाईपचं असतात ब्ल्यू कलरमध्येच असतं मोस्टली त्याच्या खाली क्लाउड नाव दिलेलं असतं ओके देर आर द व्हॅरियस टाईप्स ऑफ आता हे क्लाउड जे आहे त्याचे पण व्हॅरियस टाईप्स ऑफ क्लाउड आहे वेगवेगळ्या टाईपचे पण क्लाउड अवेलेबल आहे इच विथ डिफरंट लेवल्स ऑफ प्रायव्हसी फॉर द डेटा स्टोरेज म्हणजे तुमची जी प्रायव्हसी आहे
डेटा स्टोरेजची जी प्रायव्हसी आहे त्याच्यानुसार त्याचे काही केलेले आहेत, टाईप्स केलेले आहेत, ठीक आहे. म्हणजे तुमचा डेटा स्टोरेज कसा होतो काय नाही त्याच्यानुसार काय केलं आहे त्याची प्रायव्हसी केली आहे. देर आर द व्हॅरियस टाईप्स ऑफ क्लाउड ईच विथ डिफरंट लेवल्स ऑफ प्रायव्हसी फॉर डेटा स्टोर, ठीक आहे. डेटा स्टोअर करण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या प्रायव्हसी असेल. द प्रायव्हेट क्लाउड हॅज द मोस्ट रिस्ट्रिक्टेड ॲक्सेस, द पब्लिक क्लाउड अलोज एनी वन टू इंटरनेट ॲक्सेस टू सी, ठीक आहे. अँड द हायब्रिड क्लाउड बॅरोज फ्रॉम बोथ टाईप्स अँड मे मिमिक प्रायव्हेट क्लाउड दॅट कॅन बी कम्युनिकेटेड विथ लार्जर पब्लिक, ओके. ठीक आहे, आता आपण क्लाउड कन्सेप्टमध्ये बघत होतो काही डिफरंट टाईपचे क्लाउड्स पण असतात, काही प्रायव्हेट क्लाउड असतात. काय असतात? काही असतात प्रायव्हेट क्लाउड असतात. आता प्रायव्हेट क्लाउड म्हणजे काय असतं ते सांगतो तुम्हाला. दोज हॅव पर्सनल डेटा. तुमचे डेटा जर तुमच्याकडे काय असेल पर्सनल असेल, इट शुड नॉट बी ॲक्सेसिबल बाय अदर पर्सन, म्हणजे तो अदर पर्सनने ॲक्सेस नाही केला पाहिजे. दॅट डेटा कॅन बी स्टोअर इन अ प्रायव्हेट वे अँड दॅट इज कॉल्ड ॲज अ प्रायव्हेट. अँड नेक्स्ट वन देर इज अ हायब्रिड, द कॉम्बिनेशन ऑफ बोथ पब्लिक अँड प्रायव्हेट. मीन्स युअर डेटा इफ यू एक्सपोज, इफ यू हॅव राईट्स देन यू कॅन शो इट ऑन पब्लिक वे, ठीक आहे. तुम्ही तुमचा डेटा पब्लिकलीही टाकू शकता, ठीक आहे. दॅट इज एक्झॅक्टली टू टाईप्स ऑफ डेटा अवेलेबल इन दिस क्लाउड कम्प्युटिंग ऑर इन दिस क्लाउड स्ट्रक्चर, ठीक आहे. ह्या क्लाउड स्ट्रक्चरमध्ये दोन टाईपचा डेटा अवेलेबल आहे, ठीक आहे. जे वर्सटाईल यूजर्स असतात that much have control they have over data being stored. Versatile users allows users to define how much control they have over that being storage, ठीक आहे. आता तुम्हाला माहीत असेल आपल्या गुगल ड्राईव्ह असतात त्यांनाही 15 GB डेटा आहे. दिस इज ऑल्सो अ टाईप्स ऑफ क्लाउड स्टोरेज. हे पण काय आपलं क्लाउड स्टोरेज. आपले गुगल फोटोज आपण ॲटोमॅटिकली सेव्ह करतो आहे. दिस इज ऑल्सो अ टाईप्स ऑफ क्लाउड स्टोरेज, ठीक आहे. हे पण कशाचे क्लाउड स्टोरेजचे टाईप्स असतात. नेक्स्ट वन तुम्ही बघितलं आता हे का स्ट्रक्चर ऑफ क्लाउड आहे. क्लाउडचं स्ट्रक्चर बघा, याच्यात काय काय असतं, ह्या क्लाउड स्ट्रक्चरमध्ये काय काय असतं ते बघायचं आहे. क्लाउड सर्व्हिस, क्लाउड प्लॅटफॉर्म, क्लाउड स्टोरेज, क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चर, क्लाउड सर्व्हिसेस, ऑल दीज आर इन्क्लुडेड इन दिस, ठीक आहे. हे कशात असतं आहे, हे सर्व कशात येतं, स्ट्रक्चर ऑफ क्लाउडमध्ये येतं, ठीक आहे. आपलं जे क्लाउडचं स्ट्रक्चर असतं त्याच्यामध्ये हे सर्व येतात. क्लाउड सर्व्हिसेस येतात, क्लाउड प्लॅटफॉर्म येतात, त्याच्यानंतर वेब फॉर्मर येतात, फ्रंटेड क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चर येतं, क्लाउड स्टोरेज येतं, ओके. दिस काइंड ऑफ क्लाउड स्ट्रक्चर इज देअर. अशा टाईपचं हे क्लाउडचं जे एक असतं आपलं स्ट्रक्चर असतं, ठीक आहे. द नेक्स्ट वन बघा, क्लाउडची मदत काय बघा. जी क्लाउड हेल्प अस टू, क्लाउड कशासाठी यूज करतो बघा. एक्स्ट्रीमली रिडंडन्सी अँड इव्हेंच्युअल कन्सिस्टन्सी प्रोव्हाइड द क्लाउड विथ हाय डेटा रिलायबिलिटी. सच अ रिडंडन्सी अलो फॉर द रिकन्स्ट्रक्शन ऑफ लॉस्ट अँड करप्टेड डेटा. म्हणजे काय, हे आपल्याला एक टोटली रिडंडन्सी आणि इव्हेंच्युअल कन्सिस्टन्सी प्रोव्हाइड करतं क्लाउड. इन दिस वी कॅन इझिली ॲक्सेस दिस. इफ देर इज एनी एरर और इफ डेटा इज करप्टेड देन दिस रिकन्स्ट्रक्शन ऑफ दॅट डेटा इज ऑल्सो पॉसिबल इन क्लाउड, ठीक आहे. म्हणजे क्लाउडमध्ये काय होतं, एखादा डेटा करप्ट जरी झालाच असेल सो वी कॅन इझिली कॅच दॅट डेटा अगेन. दॅट इज दिस फर्स्ट हेल्प. नेक्स्ट वन दिस इट इज लोकेशन इंडिपेंड, ठीक आहे. इट इज अन सिग्निफिकंट ॲडव्हान्टेजेस ऑफ क्लाउड कम्प्युटिंग, ठीक आहे. म्हणजे जो आहे आपला क्लाउड स्टोरेज जो आहे इट इज अ लोकेशन इंडिपेंडंट. म्हणजे तुमचं लोकेशन कुठे काय आहे इट इज टोटली इंडिपेंडंट ऑफ इट, ठीक आहे. म्हणजे याच्या टोटली इंडिपेंडंट आहे, त्याला याच्याशी कोणताही संबंध नाही की तुम्ही कोणत्या लोकेशनवर आहात, काय करत आहात, ठीक आहे. स्केलेबिलिटी इम्प्लाईज दॅट प्रोसेसिंग पॉवर अँड द डेटा स्टोरेज आर अवेलेबल ऑन डिमांड. द मोर निडेड द मोर अवेलेबल. म्हणजे ज्याची जी स्केल, सपोज तुमच्याकडे 5 GB दिलेलं आहे, तुमचा डेटा जर संपला असेल किंवा डेट तुमचं स्टोअर करायचं तुम्हाला अजून स्टोअर करायचं असेल त्याची स्केल वाढू शकते, बरोबर आहे की नाही. इट इज अवेलेबल ऑन डिमांड. ऑन डिमांड तुम्हाला नीड तुम्हाला पाहिजे असेल जास्ती इट कॅन बी इझिली अवेलेबल. डेटा स्ट्रक्चर इनेबल्स द मल्टिपल युजर्स टू ॲक्सेस अँड अनालाइज द शेअर डेटा फ्रॉम द डिफरंट डिव्हायसेस, ठीक आहे. म्हणजे काय, डेटा स्ट्रक्चर पण असं बनवलेलं आहे त्याचं, डेटाबेस स्ट्रक्चर, सो मल्टिपल युजर्स कॅन ॲक्सेस दिस.
भरपूर यूजर्स असतात, एकून दोन यूजर्स यूज करत नाही तर मल्टिपल यूजर्स असतात, दे कॅन ऑल्सो इझिली ॲक्सेस दिस. ठीक आहे, ते सुद्धा याला काय करू शकतात, इझिली ॲक्सेस करू शकतात, असं त्याचं डेटाबेस सिस्टीम और डेटाबेस स्ट्रक्चर त्याचं तयार केलेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट वन देर इज अ कन्सेप्ट ऑफ जी आय एस क्लाउड. आता हे क्लाउड जे असेल, क्लाउड स्टोरेज बघितलं, सच अ टाईप ऑफ जी आय एस क्लाउड ऑल्सो इन्व्हॉल्व, सच अ ऑल्सो द जी आय एस क्लाउड ऑल्सो इन्व्हॉल्व. जी आय एस इज अ कम्प्युटर हार्डवेअर सॉफ्टवेअर ऑर स्पेशल डेटा इंटिग्रेटेड सिस्टीम दॅट परफॉर्म मॅनिप्युलेटिव अँड द ॲनालिटिकल ऑपरेशन ऑन दिस डेटा टू प्रोड्यूस द रिपोर्ट ग्राफिक्स स्टॅटिक्स कंट्रोल जिओग्राफिक डेटा प्रोसेसिंग वर्क फ्लोज. जी आय एस कुड हॅव बीन अ प्रॉमिसिंग अप्रोच टू द अपग्रेडिंग ट्रॅडिशनल जी आय एस ॲप्लिकेशन इन ऑर्डर टू प्रोव्हाइड अ वाईड रेंज ऑफ सर्व्हिस टू ऑल युजर्स ऑफ वर्ल्ड. ठीक आहे, म्हणजे जी आय एसमध्ये सॉफ्टवेअर्स आहे, हार्डवेअर्स आहे, डिफरंट स्पेशल डेटाज आहे, इमेजेस असतात, डेमोग्राफिक असतात, टोपोग्राफिक असतात. ठीक आहे, तर आपण कशाचे रिलेटेड बघत होतो, जी आय एस क्लाउड कॉम्प्युटिंगच्या बघत होतो. जी आय एस इज अ हार्डवेअर और सॉफ्टवेअर, त्याच्यामध्ये सर्व असतं. जी आय एसमध्ये हार्डवेअर सॉफ्टवेअर स्पेशल डेटा. ठीक आहे, ऑल्सो ॲप्लिकेशन ऑफ जी आय एस क्लाउड. जी आय एस क्लाउडचं कुठे कुठे ॲप्लिकेशन होतो ते ऑल्सो आपण बघतो आहे. ॲप्लिकेशन इन इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टर, हेल्प इन टेक्नॉलॉजी इन्फ्रास्ट्रक्चर, प्लमिनेटिंग सपोर्ट अँड मेंटेनन्स, त्याच्यानंतर डिमिनिशिंग ऑफ एज कॉस्ट, फॉर दिस पर्पज वी आर युझिंग दॅट जी आय एस क्लाउड. ठीक आहे, असे ह्या ॲपरेटस किंवा अशा पर्पजसाठी आपण काय यूज करतो आहे, जी आय एस यूज करतो आहे, जी आय एस क्लाउड असं पण काय करतो आहे, यूज करतो आहे. ठीक आहे, व्हॉट एवर द रिमेनिंग वी विल कवर्ड ऑन नेक्स्ट लेक्चर.